तुमच्या जीवनातल्या अत्युच्च समाधानाच्या आणि शांतीच्या क्षणांची घट्ट वीण सादर आहे निखळ नितळ निसर्गाचं स्वर्गीय अनुभूतीचं दोडामार्ग ग्रीन। होय, घट्ट डोळे मिटूनची सुख शांती तुम्ही स्वप्नात अनुभवता तीच आता उघड्या डोळ्यांनी अनुभवा दोडामार्ग ग्रीन सोबत। गोव्याच्या हातात हात गुंफून दोडामार्गच्या हिरव्या कंच निसर्गात आपल्या आयुष्याला सुख आणि शांतीचा नवा ऑक्सिजन देणारा एकमेव द्वितीय प्रकल्प। स्वर्गीय कोकण निसर्गरम्य दोडामार्ग आणि गोव्याच्या सानिध्यातला एनी प्लॉट तसेच फार्मलँडचा भव्य प्रकल्प। इथं गुंतवणूक म्हणजे अत्यंत फायदेशीर गुंतवणूक, कारण हा प्रकल्प मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळापासून अवघ्या 35 मिनिटांच्या अंतरावर, थिविम रेल्वे स्टेशन अवघ्या 30 मिनिटांच्या अंतरावर, भेडशी लोकल मार्केट 5 मिनिटांच्या अंतरावर, पेट्रोल पंप अवघ्या 10 मिनिटांवर, तर हॉस्पिटल फक्त 5 मिनिटांवर। इतकंच नव्हे तर या प्रकल्पाच्या अगदी जवळच आहे ते नॉर्थ गोवा मांगेली धबधबा, तिलारी धरण, रॉक गार्डन, कसईनाथ हिल, रिव्हर इन परमे, खान्याळे गाव, गोवा जागतिक पर्यटन स्थळ, बेळगाव मार्केट। यासोबतच आपल्याला दोडामार्ग मधून मिळेल बेळगावला जाण्याचा अगदी जवळचा मार्ग, स्वच्छ ताजी हवा, चोहीकडे हिरवा कंच निसर्ग, सर्व काही एकाच नजरेत। आपल्या परफेक्ट वीकेंडला आणि परफेक्ट लाईफस्टाईलला आणखी काय हवंय? प्लॉट साईज 250 ते 300 स्क्वेअर मीटर। प्लॉट साठी गुंतवणूक अवघ्या 15 लाखांपासून। लोकेशन नॉर्थ दोडामार्ग, महाराष्ट्र। अधिक माहिती आणि बुकिंग साठी संपर्क विनायक 93 590 10 657। दोडामार्ग ग्रीन।